सिटी न्यूज वसा जनसेवेचा। सध्या राज्याच्या राजकारणात भूकंप घडवणाऱ्या बातम्या सकाळपासूनच येत असताना त्यात बुलढाणा जिल्ह्याचे शिवसेनेचे दोन्ही आमदार संजय गायकवाड आणि संजय रायमुलकर दोघे नॉट रिचेबल असल्यानं जिल्हा चर्चेला उधाण आलंय। दोघे देखील कट्टर शिवसैनिक आहेत आणि एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडात दोघांचा समावेश असल्याचं बोललं जात असल्यानं ही चर्चा अनेकांनी आपल्या समजण्याच्या पलीकडील हे राजकारण असल्याचं मत व्यक्त केलं आहे। आज सकाळी विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर राजकीय भूकंपास सुरुवात झाली आहे। अचानक एकनाथ शिंदे यांनी बंड करीत आपल्या संपर्कातील 35 आमदारांना घेऊन त्यांनी सुरुवात घातली आहे। या ठिकाणी सर्वांना एका हॉटेलमध्ये ठेवलं आहे, तर दुसरीकडे मुंबई येथे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या बंगल्यावर होत असलेल्या चर्चेसाठी उर्वरित आमदार पोहोचले आहेत। बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड आणि मेहकरचे आमदार संजय रायमुलकर हे दोघे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख खासदार प्रतापराव जाधव यांच्या अतिशय जवळचे समजले जातात। मात्र मागील 3 दिवसांपासून हे दोघेही खासदार जाधव यांच्या संपर्क क्षेत्रातही नसल्यानं या बंडखोरीबाबत जिल्ह्यातील नागरिक गंभीर झाले आहेत। हे दोघेही भाजपचे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जातील की वापस मातोश्री येथे जातील, अजूनही ते गुलदस्त्यातच आहे विषयी चर्चेला ऊत येतो आहे। दुसरीकडे मात्र आपण जिथे असतो तिथे 100% प्रामाणिक असतो, आपल्याकडून आयुष्यातही बेमानी होऊ शकणार नाही असा दावा मलकापूरचे काँग्रेस आमदार राजेश एकडे यांनी व्यक्त केलाय। आज सकाळपासून घडणाऱ्या घडामोडीची माहिती नसल्यानं खासदार हे निवांत होते। आज रोजी सकाळी ते आपल्या शेतात पेरणीच्या कामात व्यस्त होते, मात्र ही घटना कळताच खासदार जाधव हे ताबडतोब मुंबईसाठी रवाना झाल्याची माहिती मिळाली आहे। सिटी न्यूज बुलढाणा।